जाणाऱ्या एससी लोकलमध्ये बिघाड झालेला आहे। दरवाजे बंद पडल्यानं एकाच गेटवर प्रवाशांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं। एकाच प्रवेशद्वारावरती प्रचंड गर्दी झाली, त्यामुळे चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती देखील निर्माण झाली होती। चाकरमान्यांची धावपळ सुरू आहे। लोकलमध्ये चढण्यासाठी मोठी कसरत करावी लागतेय। अखेर रेल्वे पोलिसांनी हस्तक्षेप करून दरवाजा बंद केला आणि लोकल पुढील प्रवासासाठी रवाना केलेली आहे। कल्याणहून सीएसएमटीकडे जाणारी ही लोकल आहे। प्रचंड गर्दी झालेली आहे। पाऊस पडतोय सकाळपासून, त्यामुळे काहीसा परिणाम झाला होता लोकल सेवेवरती। त्यानंतर कल्याणहून सीएसएमटीकडे जाणाऱ्या या लोकलमध्ये आपण बघतोय कशा पद्धतीनं गर्दी झाली। दरवाजा देखील बंद होत नव्हता, मात्र स्थानिक सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी इथं संपूर्ण ही गर्दी नियंत्रणात आणली आणि त्यानंतर लोकल रवाना झाली।